हा या साईडला जाऊ दे, या साईडला. ती गाडी बघू शकता, पाटाचा चढलेला आहे. जाऊन दे. थांब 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 थांब. आता ऑफ रोड पडली आम्हाला महागात. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, कोकणातला आपला पहिला दिवस आणि आज आपण या कोकणातल्या पहिल्या दिवसात बघणार आहे टेम्पोची ऑफ रोडिंग. बोलो आज एक दिवसात काय करू, तर बोललो चला आज ऑफ रोडिंग करूया टेम्पोची. आणि आपला टेम्पो चालवत आहे संदेश. आपल्यासोबत आज छोट्या आहे, खूप दिवसांनी आपल्या व्लॉगमध्ये दिसत आहे छोट्या. हाय फ्रेंड. आम्ही दोघं आजच आलो मुंबईवर ना, तो पण एक दिवसासाठीच आहे. बघू आता चाललोय मी ऑफ रोडिंग करायला. कुठला चांगला पॅच भेटतो का बघूया. ॲक्च्युली आम्ही करणार होतो वॅगनरची ऑफ रोडिंग, पण वॅगनरची रिक्स वाटते कारण की त्याची जागा खाली कमी आहे आणि याला कशी जागा जास्त आहे. चला बघूया आजचा एक्सपिरियन्स कसा आहे. घ्यायला कशी वेगळा तो मंडळी. आज ना संदेश टेम्पो चालवतो, बघू शकता. टेम्पो संदेशाला तुम्ही इनोवा चालवताना बघितलात, वॅगनर चालवताना बघितलात, आज चालवतोय टेम्पो. आणि बघा ना असे ते मध्ये टेम्पो लावतात यार, मग आता काय सांगणार. पाठी खाय जाव राजू चढलो असतो तसा नाही रे, तुम्ही कळू का बा रस्त्यावर गाडी लावतास त्या का पण समजू. आता काय सांगणार, जाऊन दे. आपण 2 दिवसासाठी येणार. चल परेल परेल 500 रुपये 500 रुपये सीट. चला तर मंडळी आता चाललोय आम्ही नाबोकवाडी जवळ, कारण संदेशला पेंडुलकवाडी जवळ सॉरी. तिथे आपल्याला संदेशचा स्टॉक घ्यायचा आहे. संदेशचा स्टॉक घेतला की आपण ऑफ रोडिंग करूया. छोट्या कसं वाटतं आजचा प्रवास. आजचा प्रवास एकदम चांगला होणार आहे. आज संदेश आहे सोबत. संदेश असणार म्हणजे काहीतरी कांड होणार आहे. संदेश असतो म्हणजे रोड एकदम बेकार जाय, सगळे खड्ड्यावर खड्डे आहेत. पण तू कुठे भेटेल आपल्याला स्पॉट. आता तो आपण एक 5-10 मिनिटांमध्ये येऊन. ओके ठीक आहे. चला मंडळी 5-10 मिनिटात येणार आहे. बघूया आज संदेश कसा आपल्या गाडी ऑफ रोडिंगवर चालवतोय. तो म्हणजे आपला टेम्पो. आणि टेम्पो जाणार आहे मुंबईला मित्रांनो. याची अपडेट देईन तुम्हाला मुंबईला गेल्यावर. सध्या आता आज आपण ऑफ रोडिंगचा व्हिडिओ बघूया. संदेश, मग काय तुझा गावचा प्रवास कसा चाललाय. तुझा गावचा प्रवास कसा आहे सध्या. आता सध्या तो चांगला चाललाय. 15 दिवसात पैसे नाही कारण बँकेमध्ये ऑर्डर पण नाही माझ्या. ऑर्डर महिना असल्यामुळे मी काय बँकेमध्ये ऑर्डर करत नाही. आता फेब्रुवारीमध्ये चालू होतील ऑर्डर. आता ऑफ रोडिंग थोड्या वेळाने चालू होईल, एक 5 मिनिटात. काय मित्रांनो, ज्या व्हिडिओसाठी तुम्ही आलेलात ना ते आता चालू होणार आहे, म्हणजे ऑफ रोडिंग. मंडळी बघू शकता इकडून जाणार आहे, म्हणजे ह्यो रोड आहे का ह्यो. चला तुम्ही उतरू का. नाही नको, आधी नको, लांब. बघा मंडळी आमच्या इथे कसं तो मंडळी रोड बघू शकता. उतरू लागणार. सो मंडळी आपण उतरलेलो आहे, कारण की आपल्याला तुम्हाला एकदम क्लिअर दाखवायचं, गाडी बसून कळणार नाही. इकडे रोड बरा आहे, इकडे रोड काय एवढं वाटत नाही. सो मंडळी बघू शकता हा रोड कसा आहे. थोडासा चढावाचा रोड आहे आणि पुढे जाऊन आता कसा रोड मला पण माहिती आहे. हा थोडासा चढावाचा आहे, बघूया आपण. पुढे जाऊया, धावत जाऊया. ॲक्च्युली हा रोड नाही, हा ट्रॅक्टर वगैरे चढू शकतो. या असे गाड्या चढायचं थोडंसं मुश्किल आहे. छोटासा मित्रांनो प्रयत्न करतोय. एक नंबर चढवली रे. मला वाटतं लोक धावणार आहेत. हा आता लांब. आता तू लांब. मार कॅमेरा मला मार. बाबा संदेश एकदम टार्झन झालो. रे नाव तो संदेशाने केस बिस सोडलेली आहे मित्रांनो, म्हणजे आज काय खरं नाही आहे. बघू शकता रस्ता असा काहीच नाही आहे, पण संदेश गावातला असल्या कारणाने, म्हणजे गावी राहणारा असल्या कारणाने आम्हाला जिकडे जायचं ऑफ रोडिंग करायला तिकडे तो बरोबर नेतोय. रस्ता काहीच नाही, काहीतरी बघा मोठो खड्डो असायचो. बघू शकता मित्रांनो रान एकदम मोठं झालेलं आहे. रस्ता असा नाही पण संदेश बरोबर गाडी नेतोय. ॲक्च्युली इकडे एक ट्रॅक्टर आला होता चिऱ्याची गाडी घेऊन. अरे बाबा रे बाबा, हे चिऱ्या टाकून ठेवलेच वाटतं रे. अरे मी घाबरत नाही. तू टेम्पो हळू चढव. एक काम करत आहे, आम्ही उतरत आहो, तू चढव. काय तू त्या चिऱ्यावर चढवलं, तू उभं दिसता तो. हा मग आता उतरत लागणारच. हा
छोट्या आपण आम्ही असं नाही कॅमेरा आम्ही घाबरत नाही, आम्ही भीतो घाबरत नाही आम्ही भीतो. छोट्या तू खाली ये, संदेश बरोबर आणत ये, आम्ही चालत येऊ, आम्ही चालत येऊ. हा ऑफरोडिंग मागात पडत आमका. हे बघ अहिले दगडत हे संदेश मी सांगते चिरो बाजू काढूची गरज नाही या. तू सरळ आण, गाडी सरळ आण. हा सरळ येऊन दे बघ, आरामात आण चढत. हे संदेश हे बघ ह्यो दगड लागता. तू फास्ट मध्ये चढवायचा प्रयत्न केलास ना गाडी चढणार नाही. कशावर तरी चढली गाडी. थांब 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 कर जरा रेस दे बघूया. रिवर्स घेऊ दे गवतावर ये मारणार स्पीड मारणार. हा हा थांब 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 गाडी ना कुठेतरी अडकलेली आहे. एक मिनिट थांब. कशावर गाडी अडकली आहे संदेश? होय गाडी अडकली आहे. एक काम करूया थांब. मंडळी इकडे पाटा लागलेला आहे गाडीला. ते गाडी बघू शकता पाटाचा चढलेला आहे. ऑफरोडिंग मध्ये पहिलाच आपल्याला धोका भेटले. मग मी पुढे जाते. चला आता गाडी बंद करू, आम्ही तिघे हाक मारते. संदेश तुका बसच लागणार आहे, अशी हलणार नाही गाडी. समजलं मी काय बोलते? हा दगड टाकूया एक. हा पाठी नाही जाऊचा संदेश. तू चढ ह्याच्यावर चढ आणि दगड टाकूया. ते दगडावर गाडी चढत. मी काय पुढे वर घेऊ? वर नको घेऊ, मागे घे. आता तू बघ पुढे पण दगड तो बघ. तो जर चेसीवर चढलो ना तर चेसीवर अडकत ना गाडी मध्येच राहत. काय करू बोलतो? थोडीशी मागे घे. समज तू काय? आता मंडळी गाडी तर अडकलेली आहे. ह्या साईडने मारी, इथे दगड नाही. थोडीशी मागे घेऊया गाडी. हा थोडं मी पण टेन्शन मध्ये आलो आहे मित्रांनो. संदेश आता उदास झालेला आहे. हा पुढे चढता पहिली चेसीवर अडकली गाडी इथं अडकून राहत पुढच्या ह्याच्यावर. पुढे घेऊ आम्ही ढकलू माग ना. जाऊन दे ए जाऊन दे. हा घे राजा छोट्या. नको खड्डे पडता. संदेश थांब दगड टाकूया थांब. फ्लोटिंग भारी पडली आहे. पप्पाला कळालं ना या असं आम्ही करतोय. हा मित्रांनो आम्ही दगड ठेवलेला आहे. आता बघूया गाडी चढते का. एवढा कट करीन ना. हा चढव पुढे पुढे. मागे टाकूया संदेश. थांब मागे टाकता. हा चढव. थांब थोडं मागेला. आता मित्रांनो मागे टाकले दगड. हे बघ एक काम कर पुढे घे, आम्ही दगड जरासं खाली टाकतो. समजलं? जरासं पुढे घे आणि गाडी मागे जरासं मागे टाकतो. छोट्या तू असं पकड फक्त मी टाकते. जरासं पुढे घे जराशी. हा थांब हा जराशी घे जराशी. बघ चढव. थांब. थांब संदेश. हा पाठी टाकलं लागेल. मंडळी गाडी बघा इथे अडकलेली. मेन म्हणजे गाडी इकडे अडकलेली. हा ह्यो आता आम्ही लावला रिवास मध्ये. बाहेरच आणा तो. ह्यो पण काढ आणि ह्यो पण म्हणती ह्यो एका लागता खाली रे का. तोच अडकलेलो. सो मंडळी ऐका इथे गाडी अडकलेली. तो दगड आम्ही इथे टाकला आणि ऍक्च्युली ह्या दगडावर चेसी चढलेली संदेश. त्याच्यामुळे गाडीकडे जात नव्हती. संध्या इथून जागा बरोबर आहे बघ.
ऑफ रोडिंग आलो करायला. पहिलीच गाडी इथे अडकली. संदेश खाली बघून बघतो काय मोडलंय का. हा उद्या मुंबईला न्यायचा टेम्पो. संदेश ह्या साईडून घे. हा आम्ही ठीक करके देता. पलटी ए टेम्पो पलटी बिलटी मारत ना बाबा. हा येऊन दे. आता हळूहळू येऊन दे संदेश. आता हळूहळू आम्ही पण हळूहळू चालतो. आता ना पप्पा तिथून बघतायत. आम्हाला शिव्या पडणार आहेत. हे काय तिकडे पप्पा बघू शकताय. दिसले नाही दिसत जाऊ दे. आता गाडी येते हळूहळू आणि पहिली त्याच्यात गाडी अडकली. पप्पाने शिव्या नाही दिल्या पाहिजे. संदेश आता हळूहळू येऊन दे. बाबांनी बघितला ना आपल्या शिव्या पिट्या. आता हळूहळू येऊन दे म्हणजे वाटतील की सांभाळून. व्हिडिओ तर पाहणारच आहेत पप्पा आणि व्हिडिओ मी यासाठीच करत होतो. नशीब आमच्यासोबत छोटे आला. या साईडला मार. बंटी तिथे दगड आहे वाटतं. हे आका खाली गेलं रे. येऊ दे. गवत आहे. म्हणजे हळूहळू. आता आम्ही ना पुढे पुढे चालतोय जेणेकरून रस्ता कुठे खड्डा वगैरे असेल तर आपल्याला कळेल. आणि गवतामुळे काय कळत नाही. मातीचा रोड असता तर कळलं असतं. हे बा याच रोड नाही होते संदेश. हा ना राईट नाही जास्त गाडी घे. हा आधी थांब आम्ही जातो. आणि हे आरामात जाऊन दे. असे नको थंय दगड होतो खाली. हे असो बघा असं मोठं त्याच्यावर गाडी राहिली. असं मंडळी हा पार्ट एकदम जरा हार्ड आहे. तो येऊन दे. हा टाक. संदेश जेवढी या साईडला मारशील तेवढी चांगली आहे. समजलं ना. हे बघ तू गाडी या साईडलाच ठेव जास्त. राईट साईडलाच तुझ्या राईट साईडला. आता हा प्यायचा आहे ना थोडासा इथे डेंजर वाला आहे. संदेश खाली उतरला आणि बघितलं. हा हा डिझेल भरला. छोट्या या साईडला ये. वरती त्या साईडला नको. हा असं लोड थे जायत ना. हा या साईडला जाऊ दे. या साईडला एका पहिल्या पटक्यातच आणली रे बाबा संदेश. हे काय डायलॉग काय तुझा. अभी ठीक करके देता. एक नंबर आहे संदेश. तुझा थंबनीला आहे. आता आपल्याला असं जायचं आहे आणि तू टर्न मारून परत जाणार आहे आपण. आणि ॲक्च्युली पप्पा इथे काम करत होते पण आम्ही बोललो थोडंसं ऑफ रोडिंग करूया. बोललो मी छोटे आणि संदेश आलेलो. चला तो मित्रांनो जाताना पण दाखवू का. ठीक आहे चला जाताना दाखवतो. मंडळी टेम्पो घेऊन आम्ही परत चाललोय. एक तर पप्पा आम्हाला इथे भेटले मध्ये. जाम आम्हाला शिव्या दिल्या आहेत. वरडले म्हणजे आम्हाला. आता ते मी काय व्हिडिओमध्ये दाखवत नाही. मी आपला बोललो काय भेटत नाही व्हिडिओ करायला. बोललो करू ना आपण थोडं ऑफ रोडिंग म्हणून मी आणलेलं टेम्पो. ऑफ रोड आमच्या अंगाशी आलं. ऑफ रोड अंगाशी आलं. हे संदेश सावकाश रे बाबा. ऑफ रोड पडली आम्हाला महागात. थंबनेल हाच असणार आहे. संदेशचा फोटो असणार आहे. हा इथं मी आणि छोट्या पुढे जातो म्हणजे तुम्हाला हा एक पाडा. शिव्या तर खाल्ल्याच आहेत. बोलो व्हिडिओ दाखवतो ना. त्या साईडला घे. हा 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 त्या साईडला घे तू. संदेश तिकडूनच मार. तिकडूनच मार. आगे वरती आता सरळ. एक नंबर चढवली यार रे. बस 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 चढली बस ना आमच्या थोडीशी. हे ऐक ना खाली लागली ना. खाली लागली ना. पाटो लागलो खाली. ते येईपर्यंत आपल्याकडे बघणार. हा असं मंडळी आता पप्पा तिकडेच उभे होते जोपर्यंत आम्ही गाडी पार नव्हती करत ना छोट्या. चला आता थोडंसं काहीतरी म्हणजे कुछ पाणी गेली कुछ होना तो पडता है. खाल्ल्या आम्ही शिव्या. आता काय करणार. मला काय माहिती पप्पा आम्हाला इथे भेटणार आहे. गाडी तिकडेच अडकली. बाकी गाडी मस्त चाललेली. त्या व्हाळ आमचा तो ॲक्च्युली व्हाळ आहे. तिथून जेव्हा पाऊस चालू होतो ना सध्या छोट्या आपण एक व्हिडिओ केलेला पहिला माहिती आहे. पहिला पावसात पहिल्यापासून पहिला व्हिडिओ होता म्हणजे आमचा. तेव्हा मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं. तेव्हा मी छोट्या माझा भाऊ आणि आमचा दादा चंदू दादा आलेलो. इथेच मागाशी अडकला. किती चांगली जागा आहे ही. आणि तिकडे तो व्हाळाच्याच एवढ्या जागेत अडकला नाही. आणि चांगल्या जागेत दगड. ह्याच्यावर ॲक्च्युली इकडे दगड होतो चढला. चौकाश एक नंबर. एक नंबर संदेश. हे बघ ह्या बांधा. आता आम्हाला एवढं चालत जावं लागतं कारण पप्पा तिथून बघताय ना. आम्ही बसलो असतो. संदेश कंटाळस की काय. कंटाळलास. संदेश बोलतो अभि ठीक कर. नाही व्हाळ भरपूर चढून झाल्या ना. अजून एक वाडा आहे इथे. हा मोठा वाडा आहे पण इथे कसं म्हणजे दगडी वगैरे नाहीत ना मग अडकण्याचा चान्स नाही आहे. चला मित्रांनो हा तुम्हाला एक पॅच दाखवतो आणि व्हिडिओला करतो आपण एंड.
एक नंबर ना. आता आम्ही बसू का रे, आम्ही थकला. चल संदेश, कसं वाटलं एक्सपिरियन्स कसा वाटला? जरा माझी फाटली होती, हां आता ती निवडी गेली. म्हणजे जरासं काय तिकडे जरा म्हणजे भीती अडकलेला वाटलेली. टेम्पो. हा, अडकलेला टेम्पो जरा भीती वाटलेली. एवढी भीती वाटलेली. एवढी भीती वाटलेली फक्त, नंतर ती एवढी झाली. तू तुझा डायलॉग बोल जरा. अभि ठीक करता जाऊ. चलो. ओके तो मित्रांनो, लाईव्ह हां काय लाईव्ह पण हां चला तू मित्रांनो, चलो, बाय बाय. व्हिडिओमध्ये एवढंच ठेवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या मध्ये. बाय बाय. 30 जानेवारी नांदगाव उरूस कवालीचा कार्यक्रम माझा आहे तिकडे. तुम्ही तिकडे बघायला येऊ शकता. ओके कुठे आहे? नांदगाव. नांदगाव. हा. चला तर मित्रांनो 31 जानेवारी. हा. 31 जानेवारीला संदेशचा प्रोग्राम आहे. नक्की जावा. मी इंस्टाला त्याचे अपडेट देईनच. चला बाय.